नमस्कार मित्रांनो, फ्लुएंट करिअरमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खास आहे, कारण आज आपण रोज बोलली जाणारी वाक्य जी मराठी टू इंग्लिशमध्ये कन्व्हर्जन आहेत. तर मी इंग्लिशमधील वाक्य दोनदा बोलेन. सेकंड टाइमला तुम्हाला माझ्याबरोबर बोलायचं आहे, कारण आपण इंग्लिशमध्ये बोललं तरच आपण आपलं इंग्लिश सुधारू शकेल. तर या चॅनलवर आम्ही नेहमीच तुमच्यासाठी माहितीपूर्ण आणि शैक्षणिक सामग्री घेऊन येतो, जी मुलांसाठी आणि मोठ्यांसाठी उपयुक्त ठरते. तुम्हाला काहीतरी नवीन शिकायचं असेल तर तुम्ही योग्य ठिकाणी आला आहात. आमचं उद्दिष्ट आहे की प्रत्येकाला आनंदाने आणि सोप्या पद्धतीने नवीन गोष्टी शिकता याव्यात. आमच्या चॅनलवर तुम्हाला करिअर इम्प्रूव्हमेंट, इंग्लिश इम्प्रूव्हमेंट, इंटरव्ह्यू क्वेश्चन्स आन्सर्स, यूट्यूब चॅनल ग्रोथ आणि जॉब विषयी माहिती मिळेल. या चॅनलवर तुम्ही नवीन नवीन व्हिडिओ पाहाल, जे केवळ शिक्षणाचंच नाही तर मनोरंजनाचंही मिश्रण आहे. आम्ही मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी काहीतरी घेऊन येतो. त्यामुळे तुम्ही आमच्या सोबतच राहा आणि तुमचं ज्ञान वाढवत राहा. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. तुमच्या आवडत्या विषयावर आधारित नवीनतम व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आमच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आवडलेले भाग नक्की शेअर करा आणि आमचं प्रोत्साहन वाढवा. तुमचा प्रतिसाद आम्हाला खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे तुमचे प्रश्न किंवा अभिप्राय आम्हाला खाली कमेंटमध्ये नक्की कळवा. आम्ही तुमच्याशी संवाद साधायला उत्सुक आहोत. तर मित्रांनो, चला आजच्या विषयाला सुरुवात करूया. पहिलं वाक्य आहे, तू कुठे जात आहेस? वेअर आर यू गोइंग? सेकंड टाइमला तुम्ही माझ्याबरोबर म्हणायचे, वेअर आर यू गोइंग? मी शाळेत जात आहे. आय एम गोइंग टू स्कूल. आय एम गोइंग टू स्कूल. तुला भूक लागली आहे का? आर यू हंग्री? आर यू हंग्री? हो, मला भूक लागली आहे. येस, आय एम हंग्री. येस, आय एम हंग्री. तो अभ्यास करत आहे. ही इज स्टडिंग. ही इज स्टडिंग. तुमचे नाव काय आहे? व्हॉट इज युअर नेम? व्हॉट इज युअर नेम? माझे नाव रोहन आहे. माय नेम इज रोहन. माय नेम इज रोहन. तू काय करत आहेस? व्हॉट आर यू डुईंग? व्हॉट आर यू डुईंग? मी खेळत आहे. आय एम प्लेइंग. आय एम प्लेइंग. आम्ही चित्रपट पाहत आहोत. वी आर वॉचिंग अ मूवी. वी आर वॉचिंग अ मूवी. आई स्वयंपाक करत आहे. मदर इज कुकिंग. मदर इज कुकिंग. वडील कामावर गेले आहेत. फादर हॅज गॉन टू वर्क. फादर हॅज गॉन टू वर्क. त्याला झोप येत आहे. ही इज फीलिंग स्लीपी. ही इज फीलिंग स्लीपी. मला पाणी हवे आहे. आय नीड वॉटर. आय नीड वॉटर. तुला मदत हवी आहे का? डू यू नीड हेल्प? डू यू नीड हेल्प? हो, मला मदत हवी आहे. येस, आय नीड हेल्प. येस, आय नीड हेल्प. तू कधी येणार आहेस? व्हेन विल यू कम? व्हेन विल यू कम? मी उद्या येईल. आय विल कम टुमॉरो. आय विल कम टुमॉरो. किती वाजले आहेत? व्हॉट टाइम इज इट? व्हॉट टाइम इज इट? सकाळचे 7 वाजले आहेत. इट इज 7 इन द मॉर्निंग. इट इज 7 इन द मॉर्निंग. इथं आपण इट इज 7 o'clock इन द मॉर्निंग असं पण म्हणू शकतो. तू आज फार उशिरा आलास. यू केम व्हेरी लेट टुडे. यू केम व्हेरी लेट टुडे. मी सायकल चालवत आहे.
I am riding a bicycle. I am riding a bicycle. आज रविवार आहे. Today is Sunday. Today is Sunday. तू तयार आहेस का? Are you ready? Are you ready? मी उद्या सुट्टीवर आहे. I am on leave tomorrow. I am on leave tomorrow. आम्ही उद्या बाहेर जाणार आहोत. We are going out tomorrow. We are going out tomorrow. तू काय खाणार आहेस? What will you eat? What will you eat? मी भात खाणार आहे. I will eat rice. I will eat rice. तुला चहा आवडतो का? Do you like tea? Do you like tea? हो, मला चहा आवडतो. Yes, I like tea. Yes, I like tea. तू पुस्तक वाचलेस का? Did you read the book? Did you read the book? हो, मी पुस्तक वाचले. Yes, I read the book. Yes, I read the book. तू क्रिकेट खेळतोस का? Do you play cricket? Do you play cricket? हो, मी क्रिकेट खेळतो. Yes, I play cricket. Yes, I play cricket. तुझी शाळा कशी आहे? How is your school? How is your school? My school is good. My school is good. तुला चित्रपट पाहायला आवडतो का? Do you like watching movies? Do you like watching movies? तू कुठे राहतोस? Where do you live? Where do you live? मी पुण्यात राहतो. I live in पुणे. I live in पुणे. तुझी आई कुठे आहे? Where is your mother? Where is your mother? माझी आई स्वयंपाकघरात आहे. My mother is in the kitchen. My mother is in the kitchen. तू पाणी प्यायलास का? Did you drink water? Did you drink water? तू कधी उठलास? When did you wake up? When did you wake up? मी सकाळी 6 वाजता उठलो. I woke up at 6 a.m. I woke up at 6 a.m. तू आज काय शिकलेस? What did you learn today? What did you learn today? मी गणित शिकले. I learned math. I learned math. तू आज अभ्यास केला का? Did you study today? Did you study today? मी तुला फोन करीन. I will call you. I will call you. तू कुठे होता? Where were you? Where were you? मी बाजारात होतो. I was at the market. I was at the market. तुझ्याकडे किती पैसे आहेत? How much money do you have? How much money do you have? माझ्याकडे 10 रुपये आहेत. I have 10 rupees. I have 10 rupees. तू जेवलास का? Did you eat? Did you eat? तुला अभ्यास करायचा आहे का? Do you want to study? Do you want to study? हो, मला अभ्यास करायचा आहे. Yes, I want to study. Yes, I want to study. तुझ्याकडे पेन आहे का? Do you have a pen? Do you have a pen? तू मला मदत करशील का? Will you help me? Will you help me? हो, मी तुला मदत करेन. Yes, I will help you. Yes, I will help you. तू झोपला का? Did you sleep? Did you sleep? तू चित्र रंगवलेस का? Did you paint the picture? Did you paint the picture? तू कुठे चाललास आहेस? Where are you heading? Where are you heading? मी पार्क कडे चाललो आहे. I am heading to the park.
I am heading to the park. आज हवा कशी आहे? What is the weather today? What is the weather today? आज हवा छान आहे. The weather is nice today. The weather is nice today. तू गाडी चालवतोस का? Do you drive a car? Do you drive a car? तुला अभ्यास आवडतो का? Do you like study? Do you like studying? हो मला अभ्यास आवडतो. Yes, I like studying. Yes, I like studying. तू पुस्तक वाचत आहेस? You are reading a book. You are reading a book. तुला मैत्रीण आहे का? Do you have a friend? Do you have a friend? तू खेळ खेळला का? Did you play the game? Did you play the game? हो मी खेळ खेळलो. Yes, I played the game. Yes, I played the game. तू मला विसरला आहेस का? Have you forgotten me? Have you forgotten me? नाही, मी तुला विसरलो नाही. No, I haven't forgotten you. No, I haven't forgotten you. तुझा आजचा दिवस कसा गेला? How was your day today? How was your day today? माझा आजचा दिवस चांगला गेला. My day went well today. My day went well today. तू नवीन काय शिकलेस? What new did you learn? What new did you learn? मी नवा खेळ शिकला. I learned a new game. I learned a new game. तू उद्या येणार आहेस का? Are you coming tomorrow? Are you coming tomorrow? मी इथे 1 वर्षापासून राहतो. I have been living here for 1 year. I have been living here for 1 year. तुझी बस आली का? Did your bus arrive? Did your bus arrive? तुला शिकायला आवडते का? Do you like to learn? Do you like to learn? मला शिकायला आवडते. I like to learn. I like to learn. खेळायची वेळ आहे. It is time to play. It is time to play. तू परत कधी येणार आहेस? When will you return? When will you return? मी 2 दिवसात परत येईन. I will return in 2 days. I will return in 2 days. तुला गोष्ट आवडली का? Did you like the story? Did you like the story? हो मला गोष्ट आवडली. Yes, I liked the story. Yes, I liked the story. हो मला तुझे कपडे आवडतात. Yes, I like your clothes. Yes, I like your clothes. तू शाळेत कधी जात आहेस? When are you going to school? When are you going to school? मी सकाळी 8 वाजता शाळेत जात आहे. I am going to the school at 8 a.m. I am going to the school at 8 a.m. तुझी वहिनी कुठे आहे? Where is your sister-in-law? Where is your sister-in-law? ती घरात आहे. She is at home. She is at home. मला केक आवडतो. I like cake. I like cake. तू इथे किती वाजता आलास? What time did you come here? What time did you come here? आपण इथे at what time did you come here असं पण म्हणू शकतो. मी इथे 5 वाजता आलो. I came here at 5 p.m. I came here at 5 p.m. तू लवकर येशील का? Will you come early? Will you come early? तुझी परीक्षा कधी आहे?
When is your exam? When is your exam? माझी परीक्षा पुढच्या आठवड्यात आहे. My exam is next week. My exam is next week. तू कोणासोबत आला आहेस? Whom did you come with? Whom did you come with? इथे आपण with whom did you come असं पण म्हणू शकतो. With whom did you come? मी माझ्या मित्रांसोबत आलो आहे. I came with my friend. I came with my friend. मी सकाळी धावलो. I ran in the morning. I ran in the morning. तू आज डबा घेतलास का? Did you take your lunch box today? Did you take your lunch box today? तू माझा मित्र आहेस. You are my friend. You are my friend. मी तिथे कामाला गेलो होतो. I went there for work. I went there for work. तुझ्या घरी कोण आहे? Who is at your home? Who is at your home? माझ्या घरी आई आहे. My mother is at home. My mother is at home. तू कोणाचा वाढदिवस साजरा करतोस? Whose birthday are you celebrating? Whose birthday are you celebrating? मी माझ्या भावाचा वाढदिवस साजरा करत आहे. I am celebrating my brother's birthday. I am celebrating my brother's birthday. तुझा अभ्यास झाला का? Have you finished your study? Have you finished your study? तू कोणाशी बोलत आहेस? To whom are you talking? To whom are you talking? मी माझ्या मित्रांशी बोलत आहे. I am talking to my friend. I am talking to my friend. मी बाजारात गेलो होतो. I went to the market. I went to the market. मी उद्या भेटेन. I will meet tomorrow. I will meet tomorrow. मला दूध प्यायला आवडते. I like drinking hot milk. I like drinking milk. आपण असं पण म्हणू शकतो. I like to drink milk. मी मैदानात खेळलो होतो. I played on the ground. I played on the ground. तुला कधी भेटायचं आहे? When do you want to meet? When do you want to meet? मला संध्याकाळी भेटायचं आहे. I want to meet in the evening. I want to meet in the evening. तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ. आम्हाला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि यामधून तुम्ही काहीतरी नवीन शिकलात. जर तुम्हाला आमची सामग्री उपयुक्त वाटली तर कृपया व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत आणि कुटुंबासोबत शेअर करा आणि आम्हाला खाली कमेंट्समध्ये तुमचा अभिप्राय नक्की सांगा. जर तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, कारण अशाच शैक्षणिक आणि मजेदार व्हिडिओंना तुम्ही मिस करू नये. नवीन व्हिडिओ अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. आमच्या चॅनेलवर तुम्हाला आणखी बरेच व्हिडिओ सापडतील जे तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला उपयुक्त ठरतील. आम्ही दर आठवड्याला नवीन व्हिडिओ घेऊन येतो, त्यामुळे तुमचं शिक्षण आणि मजा दोन्ही चालू राहतील. तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. आम्ही लवकरच परत येऊ नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत शिकत राहा आणि मजा करत राहा. धन्यवाद.